वायरो रेज फवारलं तर फुल केळी सेटिंग चांगली झाली. जो झाडातला असा पिवळा पाना होता तो एकदम हिरवगार झाड आला. नमस्कार, मी केबी बायोऑर्गॅनिक्स मधून कृषीतज्ञ उदय बोराटे. आज आपण मुक्काम पोस्ट धामोरी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी, या ठिकाणचे जे काही युवा प्रगतशील शेतकरी विशाल वाघ यांच्या टोमॅटो पिकाच्या प्लॉटवरती आज आपण इथं आलेलो. तर या ठिकाणी आपण आपल्या कंपनीचे केबी बायोऑर्गॅनिक्सचे जे व्हायरोरेज नावाचे प्रोडक्ट आहे, तर या प्रोडक्टचा आपण यांना माहिती दिली होती, त्यानुसार त्यांनी या प्लॉटवरती व्हायरोरेजचं फवारणी केलेली आहे. आणि ही फवारणी केल्यानंतर त्यांना व्हायरोरेजचे रिझल्ट कशा प्रकारे वाटले किंवा त्याचे रिझल्ट त्यांना कसे मिळाले याच्याबद्दल आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करूया. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विशाल केशव वाघ, राहणार धामोरी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर 91 30 71 24 34. केबी बायोऑर्गॅनिक्सचं जे व्हायरोरेज नावाचं प्रोडक्ट आहे, तर याच्याबद्दल तुम्हाला माहिती कुठून आणि कशी मिळाली? सर, आमच्या गावातील केबीचे प्रतिनिधी सुदेश मांजरे यांच्या मार्गदर्शनातून केबीचं प्रोडक्ट आम्ही वापरले. म्हणजे 24 मेची लागवड आहे आमची, तर 24 मे लागवड झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सल्ला दिला का तुम्ही केबीचे प्रोडक्ट वापरावं, एक जैविक म्हणजे केमिकल विरहित जैविक आहे, तर ते तुम्ही वापरा, तर चांगला रिझल्ट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सर की याचा वापर, आता सगळ्या तुमच्या टोमॅटोच्या पिकावरती व्हायरसचा अटॅक झालेला होता, तर याचा वापर तुम्ही व्हायरसचा अटॅक होण्यापूर्वी केला का व्हायरसचा अटॅक झाल्यानंतर केला? नाही, त्यांच्याकडून आम्हाला माहिती भेटल्यानंतर आम्ही प्रिव्हेंटिव्ह म्हणून ना सुरुवातीला 15 दिवसाच्या अंतराने फवारले. थोडंफार असे पानांच्या वाट्या झालेल्या होत्या ना, नॉर्मल असं सुरुवात झाली होती, त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही ती फवारणी केली, तर आम्हाला त्याचा चांगला रिझल्ट वाटला. प्रिव्हेंटिव्ह आम्ही पहिले फवारले, त्याचा चांगला रिझल्ट वाटला आम्हाला तो. आणि दुसरी फवारणी ज्यावेळी तुम्ही घेतली त्यावेळी तुमच्या पानांची अवस्था काय होती साधारण? दुसरी फवारणी घेतल्यानंतर आम्हाला ते पानं जे असते वाट्या झालेले पानं, रस्तोशी किडे असतात ते डंक मारून ते असं वाट्या झाले असतात, ते सुरळीत झालं आणि प्लेन पानं वाटायला लागले आणि झाड एकदम सुरू हिरवेगार झाड वाटायला लागले. नंतर जेव्हा झाड 1.5 महिने झालं ना, तर फुलकळी जास्त लागलेली होती. ओके, तर आता आजपर्यंत तुम्ही पाहिलं असेल की मार्केटमध्ये सुद्धा व्हायरस पिकावरती येणारा जो विषाणूंचा अटॅक असतो, तर विषाणूजन्य जे रोग असतात, तर त्यांच्यासाठी बाजारामध्ये सुद्धा खूप सारे प्रोडक्ट अवेलेबल आहेत, मग ते केमिकल असतील किंवा इतर कोणते. तर आता ह्या सगळ्या प्रोडक्टचं जर आपण पाहिलं, तर याच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस आपण तुम्ही केबी बायोऑर्गॅनिक्सचं जे व्हायरोरेज नावाचं प्रोडक्ट आहे, या प्रोडक्टचा ज्यावेळेस तुम्ही उपयोग तुमच्या शेतावरती केलात किंवा याची फवारणी तुम्ही शेतावरती केलीत, त्यानंतर तुम्हाला केमिकल आणि आपलं ऑर्गॅनिकमध्ये जे आहे व्हायरोरेज, तर याच्यामधला फरक तुम्हाला काय वाटला? सर, आम्ही जेव्हा केमिकल काही केमिकल औषधं फवारली, तर त्यातून असा पाला काही डॅमेज होणं किंवा फुलगळ होणं किंवा जे आलेले छोटे छोटे टमाटे, असे छोटे छोटे आलेले टमाटे ते असे गळून झालं, तर त्याच्यानं आम्ही जेव्हा व्हायरोरेज फवारलं तर फुल केळी सेटिंग चांगली झाली. जो झाडातला असा पिवळा पाना होता तो एकदम हिरवगार झाड आला आणि पानं खूप असे फ्रेश वाटायला लागले. म्हणजे एकंदरीत व्हायरोरेज या प्रोडक्टचा वापर केल्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट खूप चांगल्या प्रमाणात दिसून आले. तर आता हे रिझल्ट तुम्हाला दिसल्यानंतर आता आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तुम्ही यातून काय संदेश द्याल? आपण तर केमिकल औषधं वापरतोच, परंतु केमिकल का जास्त कल न देता आपण जे जैविक औषधं आहे ते फवारले पाहिजे आणि एक निरोगी पीक आपण काढलं पाहिजे आणि चांगले प्रोडक्ट आहे. तुम्ही उल्लेख केला की ज्यावेळी या औषधाची इथं फवारणी झाली, फवारणीनंतर तुम्हाला झाडामध्ये हिरवागारपणा किंवा एक तजलदारपणा दिसून आला, तर तुम्हाला यातून असं काही वाटतं का की याच्यातून तुमच्या उत्पन्नात सुद्धा तुमच्या वाढ होऊ शकते? जेव्हा आपण हे औषध फवारतो तेव्हा फुलकळी सेटिंग चांगली होते, आपण झाड हिरवगार झाल्यानंतर आपोआप त्याच्या ती जी प्रजनन क्षमता असते ती एकदम स्ट्रॉंग होऊन जाते, त्याच्यामुळे आपल्या उत्पन्नात जास्त वाढ भेटते. तर धन्यवाद सर ही मौल्यवान माहिती दिल्याबद्दल. जसं आपण पाहिलं की यांच्या प्लॉटवरती यांनी व्हायरोरेज या प्रोडक्टचा वापर केला आणि त्यानंतर त्यांना कशाप्रकारे त्याचे रिझल्ट्स मिळाले, आणि त्यानंतर अशाच प्रकारचे जे काही आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.